Hello everyone, my name is Rama Dange. I'm a third year MBBS student in NCERT. Today we'll be talking about the topic biomolecules. ठीक आहे, तर आपण आज biomolecules हा चॅप्टर शिकूया. ठीक आहे. There is a wide variety of living organisms in our biosphere. जसं आपण शिकलो होतो, आपण ॲनिमल्स आणि प्लांट्स असतात. आता ॲनिमल्स आणि प्लांट्स जे आहे त्यांच्यामध्ये एलिमेंट्स आणि कंपाऊंड्स असतात. ठीक आहे, म्हणजे आपला जो बॉडी आहे तो एलिमेंट्स आणि कंपाऊंड्सने बनलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण अनालिसिस केलं, म्हणजे आपण केमिस्ट्रीमध्ये आपण शिकलेलो आहोत की एका प्लांट किंवा ॲनिमल टिश्यूचं एलिमेंटल अनालिसिस कसं केलं जाते. ठीक आहे, तर जर आपण एलिमेंटल अनालिसिस केलं तर आपल्याला माहित पडेल की एक ॲनिमल टिश्यू आणि एक ॲनिमल टिश्यू आणि एक प्लांट टिश्यू किंवा मायक्रोबियल वेस्ट हे सगळे एलिमेंट्स लाईक कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड सेव्हरल अदर्सने बनलेले आहेत. ठीक आहे. ठीक आहे, तर एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम is made of elements, a list of elements like carbon, hydrogen, oxygen and several others. आणि त्यांचं जे कंटेंट आहे, म्हणजे हे जे आहेत कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि सगळे आहेत नायट्रोजन येते, हे त्यांचं कंटेंट म्हणजे त्यांचं पर्सेंटेज एका लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये व्हेराय करू शकतो. ठीक आहे. तर आता आपण लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग मध्ये डिफरन्शिएट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पण आपण एलिमेंटल अनालिसिस काढलं, तर आपल्याला माहित पडेल की जे लिव्हिंग मध्ये एलिमेंट्स आणि कंपाऊंड्स आहेत तेच सेम नॉन लिव्हिंग मध्ये सुद्धा आहेत. ठीक आहे. मग नेमकं डिफरन्स काय आहे दोघांमध्ये. जसं आपण अर्थ क्रस्ट कन्सिडर केली, जो की एक नॉन लिव्हिंग टिश्यू आहे. जर आपण त्याचं एक्झामिनेशन केलं तर आपल्याला माहित पडते की दोघांमध्ये पण सेमच एलिमेंट्स आणि कंपाऊंड्स आहेत. पण मग दोघांमध्ये डिफरन्स काय. मग देर इज रिलेटिव्ह अबंडन्स ऑफ कार्बन अँड हायड्रोजन विथ रिस्पेक्ट टू अदर एलिमेंट्स इज हायर इन एनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम दॅन इन अर्थ क्रस्ट. म्हणजे काय, जे पर्सेंटेज ऑफ कार्बन आणि हायड्रोजन आहे एका लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये विथ रिस्पेक्ट टू अदर एलिमेंट्स, म्हणजे एका कार्बन आणि हायड्रोजनचं पर्सेंटेज विथ रिस्पेक्ट टू अदर एलिमेंट्स ते काय आहे, जास्त आहे एका लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये दॅन इन अर्थ क्रस्ट. ठीक आहे. हाऊ टू अनालाइज केमिकल कंपोजिशन. आता आपण बघू. ठीक आहे. जर आता आपल्याला माहित करायचं असेल की एका ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये काय काय एलिमेंट्स आणि ऑर्गॅनिझम्स आहेत, तर आपण कसं फाइंड करायचं, तर त्याचा आन्सर मिळवण्यासाठी पहिले आपल्याला काय करावं लागेल, केमिकल अनालिसिस. तर ते केमिकल अनालिसिस कशा आपण बघू. ठीक आहे. जो आपल्याकडे टिश्यू आहे, जसं लिव्हिंग टिश्यू, जसं व्हेजिटेबल और पीस ऑफ लिव्हर, त्याला घ्यायचं एका मोटर आणि पेस्टल मध्ये. ठीक आहे. एका मोटर आणि पेस्टल म्हणजे काय हे. ठीक आहे. याला मोटर आणि पेस्टल म्हणतात. हा मोटर आणि पेस्टल. ठीक आहे. ठीक आहे. वी कॅन टेक एनी लिव्हिंग टिश्यू, अ व्हेजिटेबल और अ पीस ऑफ लिव्हर एक्सेट्रा अँड ग्राइंड इट इन ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड Cl3COOH. म्हणजे काय, जर आपल्याला केमिकल अनालिसिस करायचे असेल तर आपण काय करणार, एक छोटासा लिव्हिंग टिश्यू घेणार जो व्हेजिटेबल किंवा पीस ऑफ लिव्हर असू शकतो आणि त्याला ग्राइंड करणार ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड Cl3COOH. म्हणजे याचं स्ट्रक्चर असं असतं, CCl3COOH. तर ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड आपण केमिस्ट्रीमध्ये शिकतोच, असं तुम्हाला माहितच आहे. ठीक आहे.
सो वी कॅन टेक एनी लिव्हिंग टिश्यू जसं व्हेजिटेबल ऑर पीस ऑफ लिव्हर आणि त्याला ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड मध्ये ग्राइंड करायचं युझिंग अ मोटर अँड अ पेस्टल. ठीक आहे, त्याला ग्राइंड केलं मग आपल्याकडे एक थिक स्लरी सारखी बनते. ठीक आहे, मग या थिक स्लरीला काय करायचं आपण स्ट्रेन करायचं. ठीक आहे, युझिंग अ चीज क्लॉथ और कॉटन. ठीक आहे, याला आपण स्ट्रेन केलं तर आपल्याला दोन फ्रॅक्शन मिळतात. एक फ्रॅक्शन आहे जो फिल्ट्रेट असतो, वन इज कॉल्ड द फिल्ट्रेट और मोर टेक्निकली द ऍसिड सॉल्युबल पूल अँड द सेकंड द रिटेंटेड और द ऍसिड इनसॉल्युबल फ्रॅक्शन. म्हणजे काय, आपण जो टिश्यू घेतला त्याला मोर्टर आणि पेस्टलनी ग्राइंड केलं ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड मध्ये, मग आपल्याला थिक स्लरी सारखं मिळालं. ठीक आहे, त्याला आपण स्ट्रेन केलं, गाळणी असतं ना तसं स्ट्रेन केलं. कशाने गाळणी काय याच्यात आपली चीज क्लॉथ आणि कॉटन. जसं चाय बनवतो आपण, चाय बनली की आपण त्याला काय करतो गाळतो आणि आपल्याला पत्ती वेगळी होऊन जाते आपल्या गाळणीने आणि चाय वेगळी होते. त्याची चाय वेगळी झाली त्याला आपण काय म्हणायचं फिल्ट्रेट और ऍसिड सॉल्युबल पूल. आणि जी पत्ती उरली आपल्या गाळणीमध्ये त्याला काय म्हणायचं रिटेंटेड और द ऍसिड इनसॉल्युबल फ्रॅक्शन. ठीक आहे, काय रिटेंटेड आणि फिल्ट्रेट. फिल्ट्रेट म्हणजे आपली चाय म्हणजे आपला ऍसिड सॉल्युबल पूल आणि रिटेंटेड म्हणजे ऍसिड इनसॉल्युबल पूल. ठीक आहे, सायंटिस्ट हॅव फाउंड thousands of organic compounds in the acid soluble pool. म्हणजे आपल्याला खूप सारे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स मिळले कशामध्ये ऍसिड सॉल्युबल पूल मध्ये. ठीक आहे, मग आता समोर बघू आपण. ठीक आहे, मग आता हायर क्लासेस मध्ये आपण गेल्यावर आपण हे सगळं शिकतो की आपल्याला एका कंपाऊंडला म्हणजे आता आपल्याकडे एक टिश्यू आहे त्याच्यामधून एक कंपाऊंड सेपरेट करायचं बाकी सगळ्यांमधून. हे सगळ्या टेक्निक्स येतील. तो वन आयसोलेट्स अँड प्युरिफाईज अ कंपाऊंड. ठीक आहे, तर टू एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय करतात एका कंपाऊंडला सेपरेट बाउंड ऑल अदर कंपाऊंड्स. ठीक आहे, इन अदर वर्ड्स वन आयसोलेट्स अँड प्युरिफाईज अ कंपाऊंड म्हणजे एका खूप सारे कंपाऊंड्स मधून आपल्याला काय करायचं आहे हा एक कंपाऊंड काढायचा आहे बाकी सगळ्यांमधून म्हणजे पूर्ण कंपाऊंड मधून आपल्याला फक्त एक काढायचं आहे बाहेर असं. तर त्याला काय म्हणजे ओव्हरऑल काय करायचं वन आयसोलेट्स अँड प्युरिफाईज अ कंपाऊंड. एक आयसोलेट करायचं आणि त्याला प्युरिफाय करायचं. ठीक आहे, analytical techniques when applied to the compound give us an idea of the molecular formula and the probable structure of the compound. Analytical technique म्हणजे analytical techniques असणार ज्याच्यामुळे आता आपल्याला कंपाऊंड तर मिळाला. आता त्या कंपाऊंडचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे आणि त्याचं काय स्ट्रक्चर काय आहे हे सगळं आपल्याला अनालिटिकल स्टडीज मधून मिळणार. म्हणजे मग आपण काय करणार अनालिटिकल स्टडीज करणार ज्याच्यामध्ये आपल्याला त्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आणि त्यांचं प्रोबेबल स्ट्रक्चर हे फाइंड होणार. ठीक आहे, ऑल द कार्बन कंपाउंड्स दॅट वी गेट फ्रॉम लिव्हिंग टिश्यूज कॅन बी कॉल्ड एज बायोमॉलिक्युल्स. म्हणजे कोणतं पण कार्बन कंटेनिंग जे कंपाऊंड्स आपल्याला मिळणार लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स they can be called as biomolecules. तर बायोमॉलिक्युल्स म्हणजे आता आपण चॅप्टर चालू केलं बायोमॉलिक्युल्स, पण बायोमॉलिक्युल्स म्हणजे काय होतं नेमकं बायो म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये जे पण कार्बन कंटेनिंग कंपाऊंड्स असतात जे आपल्याला मिळतील त्यांना आपण काय म्हणू शकतो बायो. तर जे इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात त्यांना आपण कसं मेजर केलं तर जे ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आपल्याकडे कोणतं पण एक ऑर्गॅनिक कंपाऊंड घेऊन घ्यायचं म्हणजे आपल्याकडे कोणतं पण टिश्यू घेऊन घ्यायचं लिव्हिंग टिश्यू घ्यायचं जसं लीफ झालं किंवा लिव्हर झालं. ठीक आहे, तर याचं वेट केलं तर याला काय म्हणू आपण वेट म्हणून काऊन कारण की याच्यामध्ये पाणी पण प्रेझेंट आहे. मग त्या टिश्यूला आपण ड्राय करू. ठीक आहे, मग ड्राय केल्यावर काय होणार सगळं जे पाणी आहे ते इव्हापोरेट होऊन जाणार पूर्ण पाणी त्या टिश्यू मधून निघून जाणार. ठीक आहे, तर जर इव्हापोरेट झालं तर त्याला आपण त्या वेटला वेट करू तर त्याला काय म्हणू आपण ड्राय वेट. द रिमेनिंग मटेरियल गिव्स असते ड्राय वेट. आता आपण काय करू त्या टिश्यूला पूर्ण बर्न करू जाळून टाकू. तर काय होणार जे कार्बन कंपाऊंड्स असतील ना त्या प्रोडक्टचे ते सगळे ऑक्सिडाइज होणार
आणि गॅशियस स्टेटमध्ये कन्वर्ट होणार. फॉर्मेशन म्हणजे कार्बन डायऑक्साइड containing compounds like C containing compounds when burned in the presence of oxygen, the carbon containing compounds when burned in the presence of oxygen they will give us CO2 plus water. ठीक आहे. तर कार्बन कंटेनिंग कंपाऊंड्स म्हणजे CH समथिंग राहणार, CH3 CH4 किंवा CH3 काहीतरी असणार. ठीक आहे. तर हे जे कंपाऊंड असणार when they react with oxygen म्हणजे when we burn them, burn म्हणजे काय, ऑक्सिजन प्रोव्हाइड करणार आणि तर रिॲक्शनचे आपल्याला प्रोडक्ट्स काय मिळणार, CO2 आणि H2O. तर CO2 पण एक गॅस आहे आणि H2O पण वेपर्सच्या फॉर्म मध्ये असते, तर ती पण निघून जाते. ठीक आहे. तर काय, नाव इफ द टिश्यू इज फुल्ली बर्न्ड all the carbon compounds are oxidized to gaseous form CO2 and water vapor and are removed. म्हणजे आपलं वेट होतं, त्याच्यातून आपण पाणी काढलं तर आपल्याकडे ड्रायवेट झालं. मग ड्रायवेटला आपण काय केलं, बर्न केलं. तर बर्न केल्यावर जे कार्बनचे प्रोडक्ट्स होते सगळे ते इव्हापोरेट नाही, बर्न झाल्यावर इन द फॉर्म ऑफ गॅशियस फॉर्म निघून गेले. H2 इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर्स निघून गेला. तर जे आपल्याकडे उरलेलं सबस्ट्रेट आहे, जे वाचलं आहे आपल्याकडे, त्याला आपण काय म्हणायचं, ऍश. जी वाचलंय त्याला काय म्हणतो, ऍश. आणि या ऍश मध्ये काय असते, आपले इनऑर्गॅनिक एलिमेंट्स जसे कॅल्शियम, मॅग्नेशियम. ठीक आहे. तर ज्या ऍश आपल्याकडे मिळाली लास्ट मध्ये, त्याच्यामध्ये काय आपल्याकडे इनऑर्गॅनिक एलिमेंट्स लाईक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. ठीक आहे. आता इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स लाईक सल्फेट अँड फॉस्फेट आर ऑल्सो सीन इन द ऍसिड सॉल्युबल फ्रॅक्शन. ठीक आहे. म्हणजे ऍसिड सॉल्युबल फ्रॅक्शन काय होतं, आपण म्हटलं होतं आपल्याकडे चाय बनवली, आपण चायला गाळलं आणि जी चाय आपण कप मध्ये घेतली ती काय होती, आपलं ऍसिड सॉल्युबल फ्रॅक्शन. आणि जी गाळणीवर पत्ती उरलेली होती त्याला काय म्हटलं होतं आपण, ऍसिड इनसॉल्युबल फ्रॅक्शन म्हणजे रिटेंटेड. आणि इकडेचं काय होतं, चाय म्हणजे आपली फिल्ट्रेट. तर जे ऍसिड सॉल्युबल फ्रॅक्शन आहे त्याच्यामध्ये पण इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स राहतात, जसे सल्फेट, फॉस्फेट एक्सेट्रा. ठीक आहे. बरं, मग तुम्हाला ना, मग therefore elemental analysis gives elemental composition of living tissues in the form of hydrogen, oxygen, chlorine, carbon, etc. While analysis for compounds gives an idea of the organic and inorganic constituents. ठीक आहे. gives idea of inorganic and organic constituents. म्हणजे जेव्हा आपण एलिमेंटल अनालिसिस केली तर आपल्याला एलिमेंटल कंपोजिशन पण माहित झालं, जसं कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन, कार्बन. ठीक आहे. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन हे एलिमेंटल फॉर्म माहित झाले. आणि आपल्याला कंपाऊंड पण अनालिसिस मिळालं, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कॉन्स्टिट्युएंट्स मध्ये आपण डिवाइड केला. ठीक आहे. आता जर केमिस्ट्री पॉइंट ऑफ व्ह्यू आपण बघितलं तर त्यांच्या जे कंपाऊंड्स आपल्याला मिळाले त्यांचा आपण ग्रुप्स, जसं आपलं अल्डिहाइड ग्रुप, कीटोन ग्रुप, ॲरोमॅटिक कंपाऊंड्स, आपण यांच्यामध्ये इंटरेस्टेड असतो. पण जर आपण बायोलॉजिकल पॉइंट ऑफ व्ह्यू बघितलं तर आपण त्यांना कशामध्ये कन्वर्ट करतो, एमिनो ऍसिड, फॅट्स, न्यूक्लियोटाइड, बेसेस, फॅटी ऍसिड्स. ठीक आहे. आणि अमिनो ऍसिड्स, फॅटी ऍसिड्स, न्यूक्लियोटाइड, बेसेस, शुगर्स मध्ये कार्बोहायड्रेट्स, अशामध्ये आपण डिवाइड केलं जातं त्यांना. ठीक आहे. तर आपण कशामध्ये डिवाइड केलं, अमिनो ऍसिड्स, न्यूक्लियोटाइड, बेसेस, फॅटी ऍसिड, शुगर्स हे ते. ठीक आहे. आपण एक एक शिकूया सगळ्यांना. बरं, पण तुम्हाला इनऑर्गॅनिक कॉन्स्टिट्युएंट्सला कसं लिहितात हे माहितच असेल. सोडियम म्हणजे Na+, म्हणजे Na+च्या फॉर्म मध्ये तो अवेलेबल असतो. पोटॅशियम म्हणजे K, तो कशा K+च्या फॉर्म मध्ये असतो. कॅल्शियम म्हणजे Ca2+च्या फॉर्म मध्ये असतो. मॅग्नेशियम म्हणजे Mg, तो पण 2+च्या फॉर्म मध्ये असतो. वॉटर म्हणजे H2O,
कंपाऊंड जसं NaCl सोडियम क्लोराईड, CaCO3 म्हणजे काय कॅल्शियम कार्बोनेट, PO4 3- जसं H3PO4 च्या फॉर्म मध्ये असू शकते. ठीक आहे. बाकी याला आपण काय म्हणतो फॉस्फेट. आणि SO4 2- जसं H2SO4 याला काय म्हणतो आपण सल्फ्युरिक ऍसिड. आणि हा SO4 2- म्हणजे आपलं काय झालं सल्फेट. ठीक आहे. माहितच आहे सगळ्यांना. आणि जो हा वर चॅप्टर दिलेला आहे कम्पॅरिझन ऑफ एलिमेंट्स प्रेझेंट इन नॉन लिव्हिंग वर्सेस लिव्हिंग मॅटर, हे पाठ करण्यासारखी काही गरज नाही आहे सच, पण थोडंफार माहित असायला पाहिजे. जसं आपण आता बघितलं हे ह्युमन बॉडीचं आहे आणि हे आहे आपल्या अर्थ क्रस्ट. तर जे कार्बन आणि ऑक्सिजनचं कंटेंट असणार ते नॉर्मल यांच्यापेक्षा म्हणजे ठीक आहे. म्हणजे जसं आता इथे बाकी बघ इथे खूप कमी आहे कॉन्स्टिट्युएंट्स, आणि जे कार्बन आणि ऑक्सिजनचं कॉन्स्टिट्युएंट आहे त्याचं पर्सेंटेज आहे ना ते खूप जास्त आहे कम्पेअर टू द अदर एलिमेंट्स. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जो पर्सेंटेज आहे तो कम्पेअर टू अदर एलिमेंट्स खूप जास्त नाहीये, जसे यांच्यामध्ये थोडंफार इक्वल जास्त झालेलं आहे असं. ठीक आहे ना. हेच सांगत होते याच्यामध्ये पॉइंट जो इथे दिलेला होता ना कुठे, हा द रिलेटिव्ह अबंडन्स ऑफ कार्बन अँड हायड्रोजन with respect to other elements is higher in any living organism than in Earth's crust, and relative abundance of carbon and hydrogen with respect to other elements म्हणजे relative abundance of carbon and hydrogen, ठीक आहे, with respect to other elements is higher in any living organism than in Earth's crust. तर ठीक आहे. ठीक. तर मग आता आपण बघितलं की बायोलॉजिकल पॉइंट ऑफ व्ह्यू मध्ये आपण त्याला क्लासिफाय केलं होतं अमिनो ऍसिड्स, न्यूक्लियोटाइड बेसिस, फॅटी ऍसिड्स एक्सेट्रा. तर सगळ्यात आधी आपण बघू अमिनो ऍसिड्स. तर अमिनो ऍसिड्स काय आहेत आपले ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कंटेनिंग अन अमायनो ग्रुप. अमिनो ऍसिड्स म्हटलं म्हणजे काय अमिनो ग्रुप तर असायलाच पाहिजे. अँड अन ऍसिडिक ग्रुप. ऍसिड म्हटलं म्हणजे काय अमायनो म्हटलं म्हणजे काय अमिनो ग्रुप. ऍसिड म्हणलं म्हणजे काय ऍसिडिक ग्रुप ऍज सबस्टिट्युएंट्स ऑन द सेम कार्बन दॅट इज द अल्फा कार्बन. एका अल्फा कार्बनवर आपल्याकडे अमायनो ग्रुप सुद्धा आहे आणि एक ऍसिडिक ग्रुप सुद्धा आहे, म्हणून हा कार्बन काय झाला अल्फा कार्बन. तर या अल्फा कार्बनला अटॅच्ड आहे म्हणून दे आर ऑल्सो कॉल्ड ऍज अल्फा अमिनो ऍसिड्स. म्हणजे अमिनो ऍसिड कंपाउंड्स कंटेनिंग एन अमिनो ग्रुप and an acidic group as substituents on the same carbon that is the carbon, hence are called as alpha amino acid. Substituted methanes positions. There are 4 substituents group occupying the 4 valency positions. These are hydrogen, carboxyl group, amino group and a variable ग्रुप designated as R group. आपण म्हटलं की अमिनो ऍसिड्स मध्ये एक अमायनो ग्रुप असणार, एक ऍसिड ग्रुप असणार. तर अल्फा कार्बन आपण कन्सिडर केलं होतं, म्हणजे आपण अल्फा कार्बन लिहिता अल्फा कार्बन असं लिहू. त्यांच्यावर एक अमिनो ग्रुप आहे, एक ऍसिड ग्रुप आहे आणि 2 अदर ग्रुप्स पण आहे, ज्याच्यातून एक तर हायड्रोजनच असतात आणि दुसरा एक असेल आर ग्रुप. ठीक आहे. ठीक आहे. तर काय हायड्रोजन, कार्बॉक्सिल ग्रुप, amino group and a variable designated as R group. The amino group, acid group, R group and an hydrogen आणि हे attached with the alpha carbon म्हणून यांना काय म्हणतात alpha amino acids. ठीक आहे. Based on the nature of R group, there are many amino acids. However, based on the nature of R group, there are many amino acids. However, those which occur in proteins are only of 20 types. म्हणजे जर आपण आर ग्रुपला निरंतर चेंज करत असतो, आर ग्रुप चेंजिंग ग्रुप आहे, म्हणजे व्हेरिएबल ग्रुप. म्हणजे काय आपण बघितलं होतं हा अल्फा ग्रुप होता, ते काय होतं आपल्याकडे NH3 सपोज आणि ते COOH. ठीक आहे. आणि सॉरी NH2 मध्ये कारण की NH2 नॉन फॉर्म NH2 COOH सॉरी NH2 COOH एक आपला हायड्रोजन ग्रुप असणार, एक आपल्याकडे आर ग्रुप असणार. हा झाला आपला अल्फा कार्बन. आता हा आर ग्रुप आहे तो व्हेरिएबल आहे, तो काय पण असू शकतो, जसं CH3 असेल किंवा हायड्रोजन असेल किंवा CH3 CH2 असेल, काहीतरी वेगळं असू शकतं.
म्हणजे डिपेंडिंग ऑन दिस आर ग्रुप अमिनो ऍसिड मग नंतर अजून खूप सारे टाइप्स ठेवून जातात. तर जर आपण आर ग्रुपला चेंज करत असलो तर आपल्याकडे खूप सारे अमिनो ऍसिड तयार होते. पण जे आपल्या प्रोटीन्स मध्ये प्रेझेंट असतात, आपल्याला माहितीच आहे अमिनो ऍसिड जुळत जातात आणि आपल्याला काय बनवतात, एक प्रोटीन चेन बनवली जाते आपल्या बॉडीमध्ये. आणि प्रोटीन ज्या अमिनो ऍसिड्सने बनते ते फक्त 20 अमिनो ऍसिड्स आहे. म्हणजे जे आपल्याला इम्पॉर्टंट आहेत ते कोणते झाले, फक्त 20 अमिनो ऍसिड्स. दोज विच occur in proteins are only of 20 टाइप्स. आता हा क्वेश्चन आहे, किती टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आहे जे प्रोटीन बनवतात? ओनली 20 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स. ठीक आहे. द आर ग्रुप in these proteinaceous amino acids could be a hydrogen. The amino acid is called glycine. जर आपण इथे आपल्याकडे आहे का तसं स्ट्रक्चर नाही दिलेलं आहे ना, मी इथेच सांगते बघ. आपल्याकडे हा कार्बन आहे, हा COOH आहे आणि हा NH2 आहे. इथे आपण हायड्रोजन लावू आणि या आरच्या जागेवर जर आपण नॉर्मल H लावलं तर याचं काय नाव होईल? ग्लायसिन. आता याच्यावर मिथाइल ग्रुप लावला, CH3 लावला तर काय? ॲलेनिन. आणि हायड्रॉक्सी मिथाइल जर लावलं तर हा काय होईल? सेरिन. ठीक आहे, इथे दिलेला आहे स्ट्रक्चर. ठीक आहे. जर हा आर ग्रुप आहे, सगळ्यांमध्ये हा आर ग्रुप आहे. ठीक आहे. तर आरच्या जागेवर H आलं म्हणजे ग्लायसिन, CH3 आला म्हणजे ॲलेनिन आणि CH2OH आलं म्हणजे सिरिन. हे सगळे इम्पॉर्टंट आहेत, कशाने रिप्लेस केलं हे ते. ठीक आहे. ठीक आहे. याच्यामध्ये एक क्वेश्चन बनतो की अमिनो ऍसिड्स युजली, ठीक आहे मी नंतर सांगते क्वेश्चन. ठीक आहे, नंतर सोपी सांगणार तुम्हाला. ठीक आहे. तर आपण म्हटलं आर ग्रुप इन दिस प्रोटीनेशियस कंपाउंड्स कुड बी hydrogen, that is glycine, methyl group, that is alanine, hydroxymethyl group, that is serine, etc. 3 of the 20 are shown in figure. आपण बघितलं ते. ठीक आहे. त्याच्यानंतर the chemical and physical properties of amino acids are essentially of the amino, carboxyl and the R functional groups. म्हणजे जी केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी आहे ती कशावर डिपेंड करते? आपल्या अमिनो ग्रुपवर, कार्बॉक्सिल ग्रुपवर आणि आर फंक्शनल ग्रुपवर. म्हणजे आपले केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी अमिनो ऍसिड कशावर डिपेंड करते? अमायनो ग्रुप, कार्बॉक्सिल ग्रुप आणि आर फंक्शनल ग्रुप. बेस्ड ऑन नंबर ऑफ अमायनो अँड कार्बॉक्सिल ग्रुप्स, these are acidic, basic and neutral. म्हणजे काही कंपाऊंड्स मध्ये टोटल नंबर ऑफ अमायनो ग्रुप्स जे तयार होणार पूर्ण एका अमायनो ऍसिड्सवर ते मोर दॅन 1 असू शकतो. मोर दॅन 1 असेल. सपोज आपल्याकडे NH2 आहे, 2 अटॅच झाले आणि एकच आपल्याकडे ऍसिड ग्रुप अटॅच झाले. दीज कंपाऊंड्स यांच्यामध्ये हे वाले काय असतात? मोस्टली बेसिक. आणि सपोज झालं हे दोन मोस्टली काय, ठीक. आणि युजली ग्लूटामिक ऍसिड, बेसिक आणि तर आता आपण बघितलं की द केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अमिनो ऍसिड्स जे आहे ते त्यांच्या अमायनो, कार्बॉक्सिल आणि आर फंक्शनल ग्रुपवर डिपेंड करतात. ठीक आहे. तर तसंच आपल्याकडे अमिनो आणि कार्बॉक्सिल ग्रुपच्या याच्यावर डिपेंड केल्यावर ते ऍसिडिक होतात, बेसिक होतात आणि काय न्यूट्रल होतात. म्हणजे ऍसिडिक ग्लुटामिक ऍसिड, बेसिक लायसिन and neutral valine amino acids. ठीक आहे. तर सिमिलरली देर आर aromatic amino acids. aromatic amino acids मध्ये काय येते? टायरोसिन, फिनाइलॅलेनिन आणि ट्रिप्टोफॅन. ठीक आहे. aromatic म्हणजेच काय? रिंग फॉर्म मध्ये. ठीक आहे.
A particular property of amino acids is the ionizable nature of NH2 and COOH groups. Hence, in solutions of different pH, the structure of amino acid changes. आता आपण बघितलं होतं की NH2 हा आपल्याकडे C आहे, इकडे NH2 ग्रुप आहे आणि हा COOH ग्रुप आहे. तर आपण युजली बघतो की हा H लूज करू शकतो आणि हा H ऍक्सेप्ट करू शकतो. तर हे कधी कधी NH3 प्लस आणि COO मायनस म्हणजे NH3 प्लस आणि COO मायनस, ठीक आहे, या फॉर्म मध्ये पण एक्झिस्ट करतात. तर असा कंपाऊंड ज्याच्यामध्ये नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस आणि नंबर ऑफ निगेटिव्ह चार्जेस हे इक्वल असणार आणि तो कंपाऊंड आयोनिक स्टेट मध्ये एक्झिस्ट करत आहे, तर त्याला आपण म्हणतो झ्विटर आयॉन. झ्विटर आयॉन. सो B is called as इथे पहिले H एक्सेप्ट प्लस O मायनस आणि इथून बस H मायनस H रिलीज केला तर COO मायनस फॉर्म मध्ये, इथे H एक्सेप्ट केलाय तर NH3 प्लस फॉर्म मध्ये, आणि या दोघांमध्ये यांनी H लूज केला आणि H एक्सेप्ट केलं. तर हे जो फॉर्म आहे जिथे त्याच्याकडे प्लस आणि मायनस दोन्ही एका कंपाऊंड मध्ये प्रेझेंट आहे आणि टोटल नंबर ऑफ पॉझिटिव्ह इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ निगेटिव्ह. ठीक आहे, त्याला काय म्हणायचं, झ्विटर आयोनिक फॉर्म. ठीक आहे, झ्विटर आयॉन. A particular property of amino acids is the ionizable nature of NH2 and COOH groups. म्हणजे त्यांची पर्टिक्युलर प्रॉपर्टी काय आहे की ते आयोनाइज होतात. आयोनाइज म्हणजे NH3 प्लस फॉर्म मध्ये येतात आणि COO मायनस फॉर्म मध्ये जातात आणि दोन्ही एका वेळेस प्रेझेंट असतात. त्याला काय म्हटलं आपण, झ्विटर आयॉन. ठीक आहे. आता आपण बघू लिपिड्स. ठीक आहे, लिपिड्स आर जनरली वॉटर इनसॉल्युबल. हे आपण बघितलं होतं. लिपिड्स काय असतात, वॉटर इनसॉल्युबल असतात. ठीक आहे. देअर कुड बी सिम्पल, दीज कुड बी सिम्पल फॅटी ऍसिड्स. फॅटी ऍसिड्स मध्ये काय असतं, एक कार्बोक्सिल ग्रुप असतं अटॅच टू एन आर ग्रुप. म्हणजे एक आर ग्रुप असेल त्याला काय असेल, कार्बोक्सिल ग्रुप लागला असेल. ठीक आहे, आर त्याला आपण कार्बोक्सिल ग्रुप अटॅच्ड असेल. ठीक आहे, दे कुड बी सिम्पल फॅटी ऍसिड्स. तर तो आर ग्रुप जो आहे तो डिपेंडिंग ऑन द नंबर ऑफ कार्बन्स 1 to 19 कार्बन्सच्या याच्यामध्ये रेंज करू शकतो. ठीक आहे, 1 to 19 कार्बन्स. आणि दे कुड बी CH3, C2H5, CH2. म्हणजे ओव्हरऑल काय असतो, आर ग्रुप मिथाईल असू शकतो, इथाईल असू शकतो किंवा हायर कार्बन कंटेनिंग ग्रुप्स म्हणजे more than 2 number of carbon, more than 2, जसं 1 to 19, 1 ते 19 कार्बन सुद्धा त्याला जोडू शकतात. त्याला आपण काय म्हणायचं, फॅटी ऍसिड्स. फॉर एक्झाम्पल, palmitic acid has 16 carbons including carboxyl carbon. including carboxyl carbon म्हणजेच काय, 16 कार्बन्स ना. तर एक CH3 आपण लिहू. ठीक आहे, आपण म्हटलं 16 कार्बन्स, त्याने इन्क्लुडिंग कार्बोक्सिल कार्बन 16. तिकडे बाकीचे किती असणार, 15 असणार. 15 कसे, 14 असणार. आणि COOH टोटल नंबर ऑफ कार्बन 16. एक कार्बन याच्यात गेला -1, तर 15 कार्बन्स टोटल बाकी मध्ये. तर 15 कार्बन्सची हे चेन असणार. तर हे आपण 1 कार्बन इथे दिलाय तर 14 कार्बन्स याच्यात येतील. ठीक आहे, म्हणजे palmitic acid has 16 carbons including carboxylic carbon. हे बघ, हे आहे palmitic acid. आपण म्हटलं त्यांच्यामध्ये किती कार्बन असतात, 16 कार्बन्स. ठीक आहे, हा एक कार्बन झाला, हा दुसरा कार्बन झाला, तर बाकी आहे 14 कार्बन्स. इथे 14 लिहिलाय ना, म्हणजे हे 14 म्हणजे CH2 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 असा कंटिन्यू लाईन मध्ये जाणार 14 कार्बन पर्यंत, 14 CH2 पर्यंत. ठीक आहे, त्याला म्हणून आपण हा काय स्ट्रक्चर झाला आपला palmitic acid. ठीक आहे. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल, palmitic acid has 16 carbons including carboxyl carbon. तसंच arachidonic acid मध्ये किती कार्बन असतात, 20 कार्बन ऍटम्स including this carboxyl carbon. म्हणजे आपण म्हटलं ती जी चेन आहे आर ग्रुपची तिथे 1 to 19 कार्बन्स असू शकतात. ठीक आहे,
एक्सेप्ट द COH ग्रुप, तर तो वेगळा सोडून असेल. टोटल नंबर ऑफ नियरली 20 कार्बन चेन्स असं म्हणू शकतो, आणि त्याला आपण काय म्हणणार, फॅटी ऍसिड्स. ठीक आहे, तर अरॅकिडोनिक ऍसिड हॅज 20 कार्बन ॲटम्स इंक्लुडिंग द कार्बोक्सिलिक कार्बन. याचं स्ट्रक्चर दिलं आहे का खाली? नाही दिलेला. बरं, तर याचं स्ट्रक्चर काय असणार, CH3 CH2. ठीक आहे, आपण याचा नंबर नंतर लिहू. COOH, तर 20 नंबर होतं, -1 म्हणजे किती, 19, आणि इथे -1 झालं तर अजून -1 म्हणजे 18, हे किती होणार, 18. तर CH3 CH2 18 टाइम्स आणि COOH, तर हा काय आपला अरॅकिडोनिक ऍसिडचा फॉर्म्युला झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर फॅटी ऍसिड्स कुड बी सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड. सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड म्हणजे काय? सॅच्युरेटेड म्हणजे जे आपण म्हटलं की इथे खूप सारे CH कार्बन मध्ये लिंक्ड असणार, तर काही असेल की पूर्ण सिंगल बॉन्डच असेल, सगळ्यांमध्ये सिंगल बॉन्डनी जात असेल. पण काही याच्यामध्ये काय असू शकते, CH3 इथे आहे, CH डबल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड CH2 CH डबल बॉन्ड CH, असा वगैरे पण चेन असू शकते, ज्याच्यामध्ये मध्ये मध्ये डबल बॉन्ड्स येत असतील. काही याच्यात नुसते सिंगल बॉन्ड्स बनत आहे, काही याच्यात सिंगल बॉन्ड्स प्लस डबल बॉन्ड्स बनत आहे. तर विथ सिंगल बॉन्ड्स प्लस डबल बॉन्ड्स इज कॉल्ड एज अनसॅच्युरेटेड अमिनो ऍसिड्स. आणि नुसतं सिंगल बॉन्डनी बनत असेल तर त्याला काय म्हणायचं, आपले सॅच्युरेटेड अमिनो ऍसिड्स. तर सॅच्युरेटेड अमिनो ऍसिड्स म्हणजे काय, विदाउट डबल बॉन्ड. आणि अनसॅच्युरेटेड म्हणजे काय, विथ 1 or more डबल बॉन्ड्स. ठीक आहे. Another simple lipid is glycerol. ठीक आहे, glycerol and fatty acids. Another simple it is glycerol, which is trihydroxypropane. Propane म्हणजे काय, प्रोपेन म्हणजे 3 कार्बन, तर CH3. तर मला आपण प्रोपेन लिहू पहिले, CH2 आणि CH3. आता काय, तर ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन, तर काय होणार, प्रत्येक कार्बनवर एक हायड्रॉक्सिल ग्रुप लागल्यावर त्याला ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन असं म्हणतो आपण. तर काय, CH2OH CHOH and CH2OH. तर हा काय झाला आपला ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन. याचं स्ट्रक्चर इथे दिलेलं आहे. ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन म्हटलं, पहिले प्रोपेन बनवायचं आणि त्याच्या प्रत्येक कार्बनवर 3 हायड्रॉक्सिल ग्रुप जोडले की तो काय म्हणायचं, ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन. त्यालाच आपण काय म्हणतो, ग्लिसेरॉल. ठीक आहे. तर आपण म्हटलं की एक फॅटी, ठीक आहे, लिपिड्स काय असतं, वॉटर इन्सॉल्युबल. आपल्याकडे एक सिंपल लिपिड आहे, लाईक कार्बोक्सिल ग्रुप अटॅच असेल. ठीक आहे. ठीक आहे. तर ठीक आहे, तर काही असे आपल्याकडे लिपिड्स आहेत ज्यांच्यामध्ये ग्लिसरॉल आणि फॅटी ऍसिड्स, ग्लिसरॉल जसं आपण ट्रायहायड्रॉक्सीप्रोपेन, ग्लिसरॉल प्लस फॅटी ऍसिड्स दोनही आहेत. तर हे काय झाले, दे आर here the fatty acids are found esterified with glycerol. आता इस्टेरिफाईड म्हणजे काय, इस्टेरिफिकेशन. आता आपण केमिस्ट्री मध्ये तर तुम्ही शिकले की नाही माहिती नाही, पण मी इथे तुम्हाला सांगतो. इस्टेरिफिकेशन म्हणजे काय, आपल्याकडे एक बाउंड आहे प्लस आपल्याकडे दुसरा ग्रुप आहे R-OH. When acid reacts with alcohol, formation of esterification, या प्रोसेस, या esterification असं म्हटलं जाते. ठीक आहे. याच्यामध्ये काय होतं, RCOOR'. त्याच्यामध्ये एक छोटी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ते मी आता हे केमिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू साठी इम्पॉर्टंट आहे, बायोलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यू साठी इम्पॉर्टंट नाहीये, पण तरी मी सांगून देते. ठीक आहे. तर आपण आपल्याला क्वेश्चन मार्क ऑक्सिजन आहे, पण या प्रोसेस सेपरेट होते, H2O. ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. तर आता हा O आणि हा O, तर हा O कुठला आहे आणि हा O कुठला,
जसं सरळ सरळ दिसतंय ना की हा आर्सो ग्रुप आहे, आता हा डायरेक्ट असेल आणि हा ओ हे वेगळा आहे, ते पूर्ण केलं असेल. तसं नाहीये. तर याच्यात ते जर तुम्ही केमिस्ट्री शिकले असेल तर लवकर करून टाकेल. जर नसेल शिकले तर मी सांगत आहे, हा जो 18 आहे तो हा ऑक्सिजन 18 असतो. म्हणजे जो H2O आहे H2O जो येणार जेव्हा पण आणि याच्यातला H, तर हा पूर्ण असं निघेल तो. ठीक आहे. OH आणि हा H मिळून राहणार. ठीक आहे. तर त्या प्रोसेसला हा प्रोडक्ट आहे, याला म्हणतो ईस्टर. ठीक आहे. ऍसिड आपल्याला देणार. तर इथे काय ठीक आहे. ठीक आहे. तर इथे आहे ते कॅन बी एस्टरिफाईड विथ ग्लिसरॉल बघितलं. आपण ही एस्टरिफिकेशन रिएक्शन बघितली. ठीक आहे. तर काय असतात मोनोग्लिसराइड, डायग्लिसराइड आणि तीनही फॉर्म मध्ये ते असू शकतात. ठीक आहे. दीज आर ऑल फॅट्स अँड ऑइल. ठीक आहे. मोनोग्लिसराइड, डायग्लिसराइड, ट्रायग्लिसराइड. तर मी ट्रायग्लिसराइडचे इथे एक्झाम्पल दाखवते. फ्युजिंग असू शकते. जसं RCOO, आपल्याकडे ग्रुप आहे R2COO, इथे OH ग्रुप असणार सपोज. तर हे यांच्या H नी रिमूव्ह झालेले आहेत. ठीक आहे. म्हणजे OH H2 निघून जाईल. ठीक आहे. म्हणजे ओव्हरऑल ट्रायग्लिसराइड फॉर्म्स बनले आपल्याकडे, जिथे R1, R2 आणि R3 आपले काय आहेत फॅटी. आपल्याकडे R1, R2, R3 आपले फॅटी ऍसिड चेन्स आहेत. ठीक आहे. R1, R2 आणि R3 आपले फॅटी ऍसिड चेन्स आहे. ते ग्लिसराइड, ट्रायग्लिसराइड म्हणजे काय इस्टरिफिकेशन झालं आणि त्यांच्यामध्ये ग्लिसरॉल ईस्टर बॉन्ड्स फॉर्म झाले आणि ते ग्लिसराइड्स त्यांना आपण म्हटलं होतं. ठीक आहे. These are also called fats and oils based on melting point. Fats and oils. Fats आणि ऑइल्स म्हणजे काय, ज्यांचं ऑइल्स हॅव लोअर मेल्टिंग पॉईंट. ज्यांचं लोअर मेल्टिंग पॉईंट असेल त्यांना काय म्हणू आपण, ऑइल्स. आणि हेन्स एक्झाम्पल जिंजरली ऑइल अँड हेन्स रिमेन्स ॲज ऑइल इन विंटर्स. Some lipids have phosphorus and phosphorylated organic compounds in them. These are phospholipids. आपण बघितलं होतं the unit of life आपण बघितलं होतं. लिपिड्स मध्ये फॉस्फोरायलेटेड किंवा फॉस्फरस किंवा फॉस्फोरायलेटेड ऑर्गॅनिक कंपाऊंड प्रेझेंट आहे आणि त्यांना आपण म्हटलं होतं फॉस्फोलिपिड्स. आणि फॉस्फोलिपिड्स काय म्हणत होते, आपले सेल मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर आपल्याला आहे ना, बायोलेयर बनली होती. Some tissues, several tissues have lipids with more complex. ठीक आहे. तर आता आपण बघितलं की फॉस्फोलिपिड्स होते जे सेल मेम्ब्रेन मध्ये प्रेझेंट होते आणि लेसिथिन हा एक एक्झाम्पल आहे त्याचा. ठीक आहे. मग लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये मग आपण बघितलं की हेट्रोसायक्लिक रिंग्स सुद्धा पण प्रेझेंट असतात. हेट्रोसायक्लिक रिंग्स म्हणजे काय, हे रिंग्स असेल त्याच्यामध्ये कार्बन आणि नायट्रोजन पण प्रेझेंट असणार किंवा दुसरं कोणता पण कंपाऊंड प्रेझेंट असणार. कार्बनच्या शिवाय दुसरं कुठलं पण एलिमेंट प्रेझेंट असणार, त्याला आपण काय म्हणू, हेट्रोसायक्लिक रिंग्स. ठीक आहे. सम ऑफ दीज आर नायट्रोजन बेसेस. ठीक आहे. एक्झाम्पल ऍडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, युरेसिल आणि थायमिन. ठीक आहे. नायट्रोजन बेसेस हे आपल्या डीएनएचा बेसिक स्ट्रक्चर फॉर्म करतात. ठीक आहे. तर नायट्रोजन बेसेस आपल्या एका शुगरला जर अटॅच असले तर त्यांना आपण न्यूक्लियोसाइड्स म्हणतो. आणि जर आपली न्यूक्लियोसाइड्स त्यांच्यावर जर आपल्याला फॉस्फेट ग्रुप पण अटॅच्ड असेल तर त्यांना आपण काय म्हणू, न्यूक्लियोटाइड्स. आणि जे न्यूक्लियोटाइड्स आहेत ते आपलं डीएनए आणि आरएनए फॉर्मेशन मध्ये हेल्प करतो.
ठीक आहे ना. डीएनए आणि आरएनए फॉर्मेशन करतो. ठीक आहे. तर म्हणजे काय, आपले हेट्रोसायक्लिक रिंग्स पण असतात आपल्या ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये. सम ऑफ दीज आर नायट्रोजन बेसेस, adenine, guanine, cytosine, uracil and thymine. When found attached to sugar, these are called as nucleosides. ठीक आहे, न्यूक्लिओसाइड्स. आणि म्हणजे जर आपली नायट्रोजन बेसला शुगर अटॅच असली तर त्याला न्यूक्लिओसाइड म्हणायचं. आणि जर आपल्या शुगरला न्यूक्लिओटाइड प्रेझेंट असली तर सॉरी जर आपल्या शुगरला नायट्रोजन बेस प्रेझेंट आहे तर त्याला न्यूक्लिओसाइड म्हणायचं. आणि त्याच न्यूक्लिओसाइडला जर फॉस्फेट ग्रुप सुद्धा अटॅच आहे तर त्याला काय म्हणायचं, न्यूक्लिओटाइड. जसं ॲडिनोसिन, ग्वानोसिन, थायमिडिन, युरिडिन अँड सायटिडिन हे काय आहे, आपले न्यूक्लिओसाइड्स. आणि त्यांच्यावर फॉस्फेट ग्रुप लागला तर ते काय झाले, ॲडिनायलिक ऍसिड, थायमिडिलिक ऍसिड, ग्वानिलिक ऍसिड, युरिडिलिक ऍसिड अँड सायटिडिलिक ऍसिड आर काय आहे, आपले न्यूक्लिओटाइड्स. तर न्यूक्लिक ऍसिडचा डीएनए आणि आरएनए आपल्याला माहित आहे. आणि हे कशाने बनलेले आहेत, आपले न्यूक्लिओटाइड्सनीच बनलेले आहेत. आणि डीएनए आणि आरएनए काय करतो, आपलं जेनेटिक मटेरियल सारखा ऍक्ट करतो. आता आपण हेट्रोसायक्लिक रिंग्स बघूया. ठीक आहे. तर हेट्रोसायक्लिक कंपाऊंड्स मध्ये ॲडेनिन, युरेसिल, ॲडिनोसिन, युरेसिल, युरिडिन आणि ॲडिनायलिक ऍसिड आपल्याला इथे दिसतात. ॲडेनिन काय आपल्याकडे हेट्रोसायक्लिक रिंग आहे. इथे आपण बघू शकतो की जिथे काही लिहिलेलं नाहीये, हे जे पॉइंट्स आहेत कनेक्टिंग पॉइंट्स, जिथे काही लिहिलेलं नाहीये हे काय आहेत, आपले कार्बन. ठीक आहे, हे सगळे कार्बन आहेत. आणि इथे आपण बघू शकतो की इथे नायट्रोजन, इथे नायट्रोजन, इथे नायट्रोजन, इथे नायट्रोजन. बरं, हा पण पॉइंट आहे, हा पण कार्बनच आहे. ठीक आहे. हे तर हे जे नायट्रोजन आपल्याला दिसत आहेत, सॉरी हा नाही, हा नायट्रोजन, हा नायट्रोजन, हा नायट्रोजन आणि हा, हे काय आहे, हेट्रोसायक्लिक रिंग बनवत आहे. कारण की हे नायट्रोजन प्रेझेंट आहेत इन प्लेस ऑफ कार्बन. इथे कार्बन असायला पाहिजे पण इथे नायट्रोजन आहे, तर काय झालं, हेट्रोसायक्लिक रिंग. तर ही काय आहे, ॲडिनाइन. ॲडिनाइनचं स्ट्रक्चर असं असतं. ठीक आहे. ॲडिनोसिन म्हणजेच काय, की आपल्याकडे एक शुगर मॉलिक्युल आपल्याला दिसते आहे. ठीक आहे. त्याच्यावर आपल्याला ॲडिनाइन जोडलेला आहे. तर याला काय म्हणू आपण, ॲडिनोसिन. ठीक आहे. शुगर मॉलिक्युलवर ॲडिनाइन जोडला तर त्याला काय म्हणायचं, ॲडिनोसिन. ठीक आहे. आता याच शुगर मॉलिक्युलवर ॲडिनिन पण जोडला आणि इकडे आपण बघू शकतो इथे एक फॉस्फेट ग्रुप पण दिसतंय आपल्याला. तर याला काय म्हणू आपण, ॲडिनायलिक ऍसिड. ठीक आहे. तर ॲडिनिन, ॲडिनोसिन आणि ॲडिनायलिक ऍसिड. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथे बघत आहोत युरेसिल, प्युरिन आणि पिरिमिडिन. ठीक आहे. प्युरिन बेसिकली 2 रिंग स्ट्रक्चर्स असतात आणि पिरिमिडिन सिंगल रिंग स्ट्रक्चर असतो. ठीक आहे. बेसिसचे नाव आहे. ठीक आहे. यांच्याबद्दल डिटेलमध्ये दुसऱ्या चॅप्टर मध्ये शिकला जाईल, तर म्हणून मी इथे काही सांगत नाही जास्त. ठीक आहे. तर युरेसिलचं स्ट्रक्चर आपण बघितलं. ठीक आहे. इथे युरेसिलचं स्ट्रक्चर झालं. युरिडिनचं स्ट्रक्चर म्हणजे युरिडिन काय, न्यूक्लिओसाइड आहे. तर शुगर मॉलिक्यूल प्लस युरेसिल इज कॉल्ड ॲज युरिडिन. आणि शुगर मॉलिक्यूल प्लस ॲडेनिन, सॉरी, ठीक आहे. आता इथे काय आहे, आता तुम्ही म्हटलं असेल की याला का बरं इथे न्यूक्लिओटाइड मध्ये कन्वर्ट नाही केलं. ठीक आहे. तर जे आपल्याकडे डीएनए असतो, डीएनए मध्ये आपल्याकडे बेसेस असतात, ॲडेनिन, थायमिन, ग्वानिन आणि सायटोसिन. आणि आरएनए असतो त्याच्यामध्ये आपल्याकडे न्यूक्लिओटाइड्स असतात, ॲडेनिन, युरेसिल, ग्वानिन आणि सायटोसिन. तर त्याच्यामधला टी इज रिप्लेस्ड बाय यू. ठीक आहे. तर हे युरेसिल टू युरिडिन. ठीक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे इकडे प्रायमरी अँड सेकंडरी मेटाबोलाइट्स. The most exciting aspect of chemistry deals with isolating thousands of compounds, small and big, from living organisms, determining their structure and if possible synthesizing them. ठीक आहे. म्हणजे इथे काय म्हणता येते लोक की केमिस्ट्रीमध्ये युजली काय असते की आपण खूप सारे थाउजंड्स ऑफ कंपाऊंड्स आयसोलेट करतो
isolating hundreds of compounds, small and big, from living organism, determining their structure and possible synthesizing them. म्हणजे केमिस्ट्रीचं काय आहे मेन, की आपण पहिले कोणतंही कंपाऊंड आपण त्याच्यामधून खूप सारे कंपाऊंड काढतो, स्मॉल आणि बिग, फ्रॉम लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, आणि मग त्यांचं स्ट्रक्चर आपण डिटरमाइन करतो आणि मग त्याला आपण सिंथेसाइज आणि आपण ट्राय करतो की आपण त्यांना सिंथेसाइज पण करू शकू. ठीक आहे. ठीक आहे. आपण प्रायमरी आणि सेकंडरी मेटाबोलाइट्स नेक्स्ट सेशन मध्ये कंटिन्यू करू. ठीक आहे. ठीक आहे. थँक्यू.